म्हापसा कोलवाळे वाठारान हनुमान जयंती व्हडा उमेदीन मनयली। सकाळी 6:22 हनुमान देवाक पाळण्यान घातलो। देवाचे दर्शन घेवपाक भाविकांनी व्हड संख्येन गर्दी केली। हनुमान देवाक पाळण्यान घालच्या पयलीं सकाळच्या पारार कीर्तन जाले। देवाक पाळण्यान घातल्या उपरांत सगळ्या भाविकांनी देवाचो आशीर्वाद घेतलो। तशेंच आयज रातचे देवाची पालखी पुराय वाठारान भोंवतली। ते कशाला तर त्याला भूक लागली आणि त्या भूक लागल्याबरोबर तो वायू सुद्धा आहे, तो पवन सुद्धा आहे। त्या वायू वेगाने सूर्याच्या दिशेने चालला आहे आणि सूर्य आणि या सूर्याचे जे रक्षक आहेत राहू आणि केतू, ते राहू केतू यांनी याला वाटेत अडवलं आणि अडवल्याबरोबर त्याने काय केलं, ते मुष्टीने मारली की नाही त्याच्या छातीवर छाताड्यावर, तो रक्त ओकायला लागला।